नमस्कार, मी डी एस लोखंडे पाटील। दैनिक चालू वार्तामध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे। आज जो सुप्रीम कोर्टामध्ये शिंदे गट आणि ठाकरे गटामध्ये जो युक्तिवाद झाला आणि कोर्टाने दिलेल्या आदेशवरती आपण चर्चा करणार आहोत। केंद्रीय निवडणूक आयोगाने शिवसेना नाव आणि धनुष्यबाण पक्षचिन्ह शिंदे गटाला दिल्यानंतर ठाकरे गटाने सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल केली होती। या याचिकेवरती आज सुनावणी झाली। ठाकरे गटाच्या याचिकेवर सुनावणी करण्यास कोर्टाने होकार दिला होता। यावेळी कोर्टाने शिंदे गट आणि ठाकरे गटाला नोटीस बजावली आहे। 2 आठवड्यामध्ये दोन्ही गटाला उत्तर देण्याचे आदेश दिलेले आहेत। 1 आठवड्यानंतर पुन्हा सुनावणी होणार असेही सुप्रीम कोर्टाने सांगितले आहे। 2 आठवडे ठाकरे गटावर कारवाई न करण्याचे आदेश शिंदे गटाला देण्यात आले आहेत, मात्र निवडणूक आयोगाच्या निर्णयावर स्थगिती देण्यास नकारही कोर्टाने दिला आहे। शिवसेना नाव आणि पक्षचिन्हाच्या याचिकेवर आज सुप्रीम कोर्टामध्ये जोरदार युक्तिवाद झाला। शिवसेनेकडून कपिल सिब्बल यांनी जोरदार युक्तिवाद केला, तर शिंदे गटाकडून नीरज कोल यांनी युक्तिवाद केला। यावेळी कोर्टाने शिंदे गट आणि ठाकरे गटाला नोटीस बजावली आहे आणि दोन्ही गटाला या नोटीसचं उत्तर 2 आठवड्यात देण्याचे आदेश दिले आहेत। या व्यतिरिक्त सुप्रीम कोर्टाने काय आदेश दिले पाहू। कोर्टाचे शिंदे गटाला नोटीस, 2 आठवड्यात उत्तर देण्याचे आदेश। ठाकरे गटाच्या याचिकेवर सुप्रीम कोर्टातच सुनावणी होणार असं सुप्रीम कोर्टाने सांगितलं। ठाकरे गटाला शिंदे गट व्हीप बजावणार नाही, हे पण सुप्रीम कोर्टाने शिंदे गटांना आदेश दिला। निवडणूक आयोगाच्या निर्णयावर स्थगिती देण्यास नकार दिला। बँक अकाउंट संपत्ती याच्यावरती बोलण्यास नकार दिला। सुनावणी सुरू असेपर्यंत मशाल चिन्ह ठाकरे गटाकडे राहणार, हे पण कोर्टाने सांगितलंय। व्हीप जारी करणार नाही अशी शिंदे गटाकडनं कोर्टात गवाही देण्यात आली आहे। आता यामध्ये कपिल सिब्बलने जो युक्तिवाद केला तो काय होता, निवडणूक आयोगाच्या बहुमताच्या आधारे निर्णय दिला आहे जो आधीच न्यायालयासमोर प्रलंबित आहे। आता यावर सरन्यायाधीशांचं म्हणणं होतं, तुम्ही निवडणूक आयोगाचा आदेश दाखवा। त्यानंतर कपिल सिब्बल म्हणतात, पक्ष संघटनेत पदाधिकारी आणि तळागाळातील कार्यकर्त्यांमध्ये उद्धव ठाकरे गटाचे बहुमत आहे, राज्यसभेत आमचे बहुमत आहे, मात्र केवळ 40 आमदारांच्या फोडण्याच्या आधारे निवडणूक आयोगाने निकाल दिला। आता यावरती एकनाथ शिंदे यांच्या वतीने नीरज कोल यांचा युक्तिवाद झाला। विधिमंडळ पक्ष हा वेगळा आहे, पण राजकीय पक्षात कोणते बहुमत हा 10व्या वेळापत्रकाचा मुद्दा नाही, कारण आमदाराचा पक्षात विचार केला जाणार नाही असे कुठेही लिहिलेले नाही। पूर्ण तर्क असा आहे की आम्ही विधिमंडळ पक्ष वेगळा मानला आणि आम्ही सरकार पाडले, विधिमंडळ पक्ष याचा अविभाज्य भाग नाही असे आमचे कधी होऊ शकत नाही, हा वाद कधीच असू शकत नाही असे नीरज कोल यांनी म्हणलेलं आहे। शिवसेनेच्या घटनेच्या आधारे निवडणूक आयोगाने खासदार, आमदार आणि इतर निवडून आलेल्या लोकप्रतिनिधीच्या पाठिंबा असलेल्या गटाला पक्षाचे नाव आणि चिन्ह दिले। नीरज कोल म्हणतात, तुम्ही आमच्या विरुद्ध अपात्रतेचे तक्रारी द्या आणि त्यांना पक्षाच्या कार्यात सहभागी होऊ न देणे ही लोकशाहीच्या आत्म्याविरुद्ध आहे, असा एकंदरीत हा युक्तिवाद झाला।